काँग्रेसचे प्रवक्ते सुद्धा आहेत आणि निवृत्त पोलीस अधिकारी धनराज वंजारी सुद्धा आपल्या सोबत आहेत. वंजारीजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्ताधारी पक्ष पोलीस खात्याचा अशा प्रकारे वापर करून घेऊ शकतात? आता कसं आहे, पोलीस खातं हे भारतामध्ये कुठल्याही राज्यामध्ये स्वायत्त नाही आहे, ऑटोनॉमस नाही आहे. गृहमंत्रालयाच्या आधिपत्याखाली पोलीस खातं काम करतं. म्हणून जर गृहमंत्रालयातून असे काही आदेश असेल तर पोलिसांना ते पाळावे लागतात. तर याचे थोडंसं मी एक मिनिट घेऊन तुम्हाला सांगतो की आता हाचा जो विषय आहे की किती खालच्या पातळीला राजकारण गेलेलं आहे. 1988 साली, म्हणजे आजपासून 32 वर्षापूर्वी, कर्नाटकचे सीएम रामकृष्ण हेगडे यांनी फोन टॅपिंग प्रकरणावरून राजीनामा दिलेला होता. हे प्रकरण जगभर माहीत आहे आणि त्या प्रकरणामध्ये नंतर सुप्रीम कोर्टाचे निर्देश आलेले आहेत. त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्देशान्वये जे फोन टॅप करायचे आहे ते फक्त अशाच प्रकरणात करता येतात की ते देशाची एकात्मता आणि देशाच्या सुरक्षेला धोका आहे, किंबहुना काही महत्वाचे इन्व्हेस्टिगेशन आणि तपास आहे. मग ते एटीएसचे असो, एनआयएचे असो, क्राईम ब्रँचचे असो, त्यांना फोन टॅपिंग करण्याचा अधिकार आहे. परंतु त्यावर ऍडिशनल चीफ सेक्रेटरी होम डिपार्टमेंटची अनुमती लागते. त्यांच्या पूर्वानुमतीशिवाय आपल्याला कोणाचाही फोन टॅप करता येत नाही. परंतु आता हे जे दिसतं प्रकरण आहे, याच्यातले फॅक्ट मला माहीत नाही आहे, दिसतं प्रकरण असं आहे की इस्रायलवरून सॉफ्टवेअर घेऊन आणलं आणि त्या सॉफ्टवेअरवरून काही लोकांचे फोन टॅप केले, आपल्या राजकीय प्रतिस्पर्ध्यांचे फोन टॅप केले. हे इलिगल तर आहेच आहे, अनैतिकही आहे. त्यातल्या त्यात हे तुम्हाला करता येत नाही, कारण इश्यू ऑफ प्रायव्हसी, कोणाच्या खाजगी जीवनामध्ये असा प्रवेश करणं म्हणजे सरळ सरळ घटनेच्या अनुच्छेद 21 उल्लंघन आहे. हे आपण करू शकत नाही. म्हणून या प्रकरणाची चौकशी तर झालीच पाहिजे. पण हे राजकीय द्वंद्वातून जेव्हा असे प्रश्न निर्माण होतात तेव्हा याच्यात सत्या सत्यता किती आहे ते सुद्धा पडताळून बघितली पाहिजे. खरेपणा आणि खोटेपणा यातली लाईन जी आजकाल हाय टेक्नॉलॉजीमुळे धूसर झालेली आहे, इथं खरा कस नैतिकतेचा लागतोय. जे तपास अधिकारी, जे एसआयटीचे अधिकारी असतील किंवा जे राजकारणी हे करणार असतील त्यांच्यासुद्धा नैतिकतेचा कस या प्रकरणात लागलेला आहे. निस्पृहपणे मी एवढंच सांगू शकेल, पोलीस अधिकारी होतो म्हणून आणि आता राजकीय पक्षाचा वंचित बहुजन आघाडीचं काम बघतोय म्हणून, दोन्ही बाजूंनी मी एवढंच सांगू शकेल की नैतिक स्तर हा माणसाच्या जीवनात अत्यावश्यक आहे. त्याची बूज राखण्यासाठी आपल्याला खरं सत्य निर्धारण करणं गरजेचं आहे आणि ते खरेपणाने झालं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. अगदी धनराज सर, खरंच 2020 म्हणजे या काळामध्ये, आता 2020 राहू देत, फोन टॅपिंग समजा मागच्या काही दिवसांमध्ये हे आरोप करण्यात आलेले आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना, या काळामध्ये सुद्धा या प्रकारचं सॉफ्टवेअर आणायला किंवा या प्रकारची तत्सम यंत्रणा आणायला इस्रायलला जायला लागतं, भारतात हे शक्य नाहीये? नाही, हा थोडासा मुद्दा गफलत करणारा आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की जसं आविर्भाव आणून बोलणं वगैरे हे जसं आहे की जसं कदम साहेब म्हणाले की सगळे असा आविर्भाव आणतात की जणू काही झालेलंच आहे, तर ते सुद्धा असा आविर्भाव आणत होते न्यायाधीशाचा अगदी की असं काही झालेलंच नाही, याच्यात काही तथ्यच नाही. प्रश्न असा आहे, आपण थोडंसं प्रोसिजरनी जाऊया. जसं महाजन सर त्यांच्या पहिल्या ओपनिंग कॉमेंटमध्ये म्हणाले की अपरिहार्य परिस्थिती, आता अशी अपरिहार्य परिस्थिती काय होती ज्याच्यामध्ये तुम्हाला अमुक अमुक पर्टिक्युलर टेलिफोन नंबर हे टेपिंगला घ्यावेसे वाटत होते. दुसरा महत्वाचा मुद्दा याच्यात असा आहे की इस्रायलवरून इन्स्ट्रुमेंट आणताना ही हायटेक टेक्नॉलॉजी आणण्यासाठी अशी गरज काय पडली होती आपल्याकडे? मी तुला सांगतो, ही माझ्या डोळ्याखालून गेलेले तपास आहे. मालेगावचा बॉम्बलास असेल, 2611 असेल, तहेलका असेल, या सगळ्या तपासामध्ये भारतीय तंत्रज्ञानाने या सगळ्या गोष्टी निष्पन्न केलेल्या आहेत. आता इथे महत्वाचा मुद्दा असा येतो की भारतात हे तंत्रज्ञान उपलब्ध नाही म्हणून तुम्हाला इस्रायलवरून हे तंत्रज्ञान आयात करावं लागणार आहे असं स्टेट इंटेलिजन्स ब्युरोचे कमिशनर किंवा राज्याचे डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस यांचं म्हणणं होतं का? तशा नोटिंग आल्या होत्या का? त्यावर होम डिपार्टमेंटच्या ॲडिशनल चीफ सेक्रेटरीचं काय अभिप्राय होते? त्यावरून चीफ मिनिस्टरची परवानगी घेऊन किंबहुना हे तंत्रज्ञान जर देशामधून परदेशातून आणायचं असेल देशामध्ये, तर केंद्र सरकारच्या सुद्धा
MHA मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सची परवानगी असते ती घेतली होती का, हे सगळं जर केलं नसेल तर तुमचा पोलीस अधिकारी इस्रायलला काय नुसतं ट्रीप किंवा पिकनिक करायला गेला नसेल, हे इन्स्ट्रुमेंट आणलं त्याचं व्हाउचर तयार झालं असेल, सरकारी चेस्टवरून त्याचं पेमेंट झालं असेल, या सगळ्या गोष्टी तपासाचा भाग येणार आहे. आणि एक मुद्दा मला थोडासा राम कदमांचा व्यवस्थित वाटला, ते बोलले की हा TRP साठी केलेला उपद्रव आहे. खरं तर बघा, पोलीस अधिकारी म्हणून मी माझ्या निष्ठेला प्रमाण ठेवून मांडतो, जेव्हा काही काही गोष्टी आपल्याला चौकशीच्या आणायच्या असतात तेव्हा काही गुप्त चौकशी, काही नीतिमत्ता राखून केलेल्या चौकशी या अशा प्रकारे घडवून आणायच्या असतात. म्हणजे या सरकारची किती निष्ठा त्या चौकशीवर खरेपणाने आहे की केवळ धुराळा उडवून जनतेची दिशाभूल करायची आहे, हे एका मापदंडावरून ठरलं जाऊ शकेल. एक चांगलं उदाहरण या देशामध्ये झालेलं आहे, बीजेपीचा MLA संगर याची जी SIT चौकशी करायला लावली सुप्रीम कोर्टाने, त्याच्यामध्ये टाइम बाउंड दिलेलं होतं की एवढ्या एवढ्या दिवसाच्या आत SIT ने ते चौकशी करून द्यावी. मला वाटतं या सरकारने अजून एक कदम पुढे येऊन थोडीशी हिंमत दाखवावी आणि टाइम बाउंड चौकशी याची करून घ्यावी. टाइम बाउंड चौकशीमध्ये वेळ लागत नाही, टेक्नॉलॉजिकली बेस्ड सगळ्या गोष्टी आहे. फक्त काही लोकांचे स्टेटमेंट, ते पण डिजिटल स्टेटमेंट किंवा डिजिटल डॉक्युमेंटेशन थ्रू ईमेल अँड अदर फेसबुक रेकॉर्ड वी कॅन मेक अवेलेबल, याच्यामध्ये टाइम बाउंड चौकशी केली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला वेळ लागणार नाही. विरोधकांचे जे आरोप आहेत तेही जागच्या जागी त्यांचे दात घशात जातील. आणि सरकारला जे करायचं आहे ते सरकार खरंच त्यांच्या उद्देशाची प्रामाणिक आहे, हा संदेश महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा जाईल. महाजन सर, धनराज वंजारी सर आपल्या सोबत आहेत. वंजारी सर, कलम 21 तुम्ही उल्लेख केलेला आहे, प्रत्येक माणसाला वैयक्तिक आयुष्य आहे आणि कुणालाही त्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये डोकावायचा अधिकार नाही आहे. आणि ज्यावेळेला अशा प्रकारच्या चर्चा येतात त्यावेळेला मग कुठंतरी सर्वसामान्य माणसाच्या मनात सुद्धा भीती किंवा एक धास्ती निर्माण होत असेल, त्याबद्दल कसं बघता या सगळ्याकडे? नाही, ही गोष्ट तुझी अगदी बरोबर आहे, तंतोतंत मी तुझ्या गोष्टीची सहमत आहे की सर्वसाधारण माणसाचं आयुष्य अगदी या बाबतीत वाऱ्यावर आहे. मी अगदी ऑथेंटिकली तुला सांगतो, ज्यांनी विकीलीकचा SNJ आणि रशियामध्ये आता आश्रयाला असलेला स्नोडेन यांचे इंटरव्ह्यू जर पाहिले असतील तर जागतिक स्तरावर हे तंत्रज्ञान, टेलिफोन टॅपिंग म्हणा किंवा डिजिटलायझेशन म्हणा, एवढं वरती गेलेलं आहे की ते कोणाचाही आवाज, कोणाचाही टेलिफोन टॅप करू शकतात. इव्हन इतकंच नाही तर ओसामा बिन लादेनच्या वेळी बुश सरकारने एक इंट्रोड्यूस केलेली नीती आहे जी विकीलीकच्या SNJ ने डिस्क्लोज केली. तो असं म्हणतो की या दोन माणसांच्या टेलिफोन कन्व्हर्सेशनमध्ये जर काही नावं आली, व्हाईट हाऊस, टेररिझम, ओसामा बिन, अफगाणिस्तान, तालिबान, नुसतं शब्द जरी प्रोनाऊन्स केले तर बाय व्हर्च्यू ऑफ दॅट, म्हणजे त्या प्रोनाऊन्स केलेल्या शब्दावरून तुमचं बोलणं, संभाषण हे हॅक होतं आणि डायरेक्ट त्या CIA किंवा FBI च्या एजन्सीज ऐकू शकतात. इतकं तंत्रज्ञान हे राक्षसी पद्धतीने वाढलेलं आहे. त्याचा एक सकृदर्शनी पुरावा जो मला आता स्मरणात येतो तो असा आहे की पहिला क्रिकेट फिक्सिंगचा फ्रॉड याच्यामध्ये मनोज प्रभाकर जेव्हा आरोपीच्या कठड्यात उभा केला होता, ते या देशामध्ये आलेल्या FBI च्या दिल्ली ऑफिसनी ही माहिती भारत सरकारला दिली होती. किंबहुना अनेक टेररिस्ट अटॅक 26/11 सारखे हे अमेरिकेच्या CIA नी भारतीय IB ला कळवलेले आहेत. थोडक्यात सांगायचा उद्देश असा आहे की तंत्रज्ञान आणि त्याची विकसनशीलता बघितली तर हा एक भला मोठा राक्षस आहे जो तुमच्या प्रायव्हसीवर घाला घालतो. आणि म्हणून या चर्चेचं मूळ जे आज विषय आहे तो असा आहे की या राक्षसाला आळा घालायचा असेल तर तुमची नैतिक पातळी, मग ती सामाजिक असो, राष्ट्रीय असो, राजकीय असो की आध्यात्मिक स्वरूपाची असो, ती तुमची नैतिक पातळी ही महत्वाची आहे. आणि मला वाटतं ही जी चौकशी आता लागलेली आहे याच्यामध्ये याच नैतिक पातळीचा कस लागणार आहे की फडणवीस सरकार नैतिक पातळीवर किती खरे होते हे कोणीही धुतल्या तांदळाचे नाही आहे. राजकारणातला हा पूर्वापार आलेला अपरिहार्य प्रकार आहे हेही मी एक पोलीस अधिकारी म्हणून चॅनलवर ठासून सांगतो. परंतु कोण किती खरा आणि किती खोटा हे जसा चोरी करताना पकडल्यावरच त्याला चोर संबोधलं जातं, ती निष्पन्नता, ती निर्धारणपणा
आता या चौकशीतून जनतेच्या समोर व्हावी, जनतेची दिशाभूल होऊ नये. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे, गृहमंत्री हे फार सिनियर नेते आहेत, अनिलजी देशमुख 70 वर्ष वय आहे त्यांच्या चेहऱ्यावरून जरी दिसत नसलं तरी खूप अनुभव आहे. त्यांनी टाईम बॉन्ड आणि चौकशी फिक्स करावी, वेदर इट इज अ ज्युडिशियल इन्क्वायरी, वेदर इट इज अ पब्लिक इन्क्वायरी, आणि कोण कोण इन्क्वायरी करणार आहे आणि कोणाला मुभा राहणार आहे त्या इन्क्वायरीमध्ये डिपोजिशन देण्याची, याची सगळी त्यांनी तयारी करून तशी वाच्यता जनतेला करावी, जनतेचा विश्वास संपादन करावा. अगदी धनराजजी, तुमचा सगळा विषय लक्षात आलेला आहे.